तर अध्यक्ष महोदय, येणाऱ्या काळामध्ये भेसळयुक्त अन्न किंवा पदार्थामुळे होणारं कॅन्सरचं प्रमाण जर तुम्ही हॉस्पिटलला जाऊन पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आहे. हा मोठा सगळ्यांचा मोठा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आजही आपण पाहिलं आमदार खासदार याच्यामध्ये शंभरामागं आपण जर अध्यक्ष महोदय पाहिलं तर ते 5-6-7% वर जात आहे प्रश्न. आणि याच्यामुळे अध्यक्ष महोदय भेसळयुक्त दुधामुळे शेतकरी मरत आहे आणि ते ग्राहक पण मरत आहे. तर याच्यावर काही ठोस कारवाई होत नाही आणि केलेल्या कारवाईमध्ये प्रचंड करप्शन होतं. मला वाटतं एक पटलावर तुम्ही ठेवलं पाहिजे का या 2-3 वर्षामध्ये भेसळयुक्त दुधामध्ये कोण कोण आरोपी सापडलं, त्यांच्यावर काय काय कारवाई आणि येणाऱ्या काळामध्ये भेसळयुक्त दूध जाणार नाही याच्यासाठी काही ॲक्शन प्लॅन आपण तयार करणार काय, याबाबत उत्तर आम्हाला द्यावं.